नमस्कार मंडळी, सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनलमध्ये मी आशिष नाटळकर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय। तर मंडळी, आज आपण माहिती घेणार आहोत कोकणातील भात पेरणीबद्दल। तर मंडळी, जसा जसा पाऊस जवळ येतो आणि त्याच्यानंतर कोकणामध्ये शेतीच्या कामांना देखील वेग येतो, तर शेतीच्या कामातील महत्त्वाचा भाग म्हणजे भात पेरणी। त्याच्यानंतर मग उखळ, लावणी वगैरे असे पूर्ण टप्पे सगळे चालू होतात। तर याच्यातला पहिल्या टप्प्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत। तर माझ्या मागे इकडे कुमार ट्रॅक्टर चालवतोय आणि आम्ही जे भाजावळ केलेले कोपरे होते तर ती व्हिडिओ देखील तुम्ही नक्की बघितली असाल, तर ती व्हिडिओ बघा। तर त्या भाजावळ केलेल्या कोपऱ्यांमध्ये आपण आता भात पेरणार आहोत। तर मंडळी, हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा। आज पाऊस होता सकाळपर्यंत, काल देखील पाऊस पडलेला। त्याच्यानंतर आता पूर्ण निरभ्र असं आकाश आहे आणि इकडे खाली आम्ही शेत नांगरतोय, जे आपण कोपरे भाजावळ केलेले होते ते नांगरतोय। तर हा ट्रॅक्टरचा देखील आम्ही मेंटेनन्स केला आहे, कारण शेतीच्या आधी मेंटेनन्स करावा लागतो याचा। ऑइल चेंज वगैरे, गिअर ऑइल चेंज वगैरे थोडे छोटी मोठी कामं असतात। म्हणजे आता हा पूर्ण सीझन शेतीचा या ट्रॅक्टरचं काम होईल। इकडे आपण कोमल, तर आम्ही गेली 3-4 वर्ष कोमल भात लावतो। कृषीधनचं प्रोडक्ट आहे कोमल, आणि या ठिकाणी घमेल आणि चाकू आणलेला आहे। आणि आमचे छोटे शेतकरी पपुली आलेली आहे। काय होय तो डबो, तो होय त्या डब्यातून पेरणार। हां, तर पपुली देखील आमचा तयार आहे भात पेरणार। पपुली, तू काय पेरणार? भात पेरणार तू? ओके। आणि भाताचा काय तयार होता? माम तयार होता। पपुलीक माहिती आहे, ह्या भाताचा माम तयार होतो तो। आणि या ठिकाणी जी वातरामध्ये जी शिल्लक राहिलेली होती छोटी मोठी काट्या वगैरे, तर त्या देखील क्लीन करायचं काम चालू आहे। पहिला कोपरा इकडे नांगरून झाला आहे या ठिकाणी इकडे, आणि हा सेकंड कोपरा आहे। तर आम्ही टोटल 5 किलो बियाणं आणलं आहे, आणि हे 5 किलो बियाणं आम्हाला पूर्ण आमचे एक 20 ते 22 कोपरे आहेत छोटे मोठे, तर यांना आम्हाला सफिशियंट होतं। त्याच्यातून एक 3-4 कोपरे उरतात, किंवा थोडंसं पातळ लावलं तर एखादा देखील फोडावा लागतो। या ठिकाणी इकडे जे नांगरल्यानंतर रान येतं थोडंसं, म्हणजे जे आता हल्ली पाऊस पडतो एक 8-10 दिवस थोडा, तर त्याच्यामुळे रान वाढलं आहे। तर भात पेरण्याच्या आधी हे शेतातलं रान काढावं लागतं, कारण नाहीतर आपण जो भात असतं आपलं, तर त्याच्यामध्ये भरपूर रान वाढून त्याचा इफेक्ट होऊ शकतो त्या वाढीवर। त्यामुळे आम्ही आता हे सगळं क्लीन करून घेते। बाकीच्या पूर्ण साईड्सचे सगळे क्लीन झालेलं आहे। ही टाकळ्याची भाजी आली आहे रुजून पूर्ण कोपऱ्यामध्ये, इकडे भरपूर ठिकाणी आली आहे। तर ही भाजी देखील चांगली लागते रानभाजी म्हणून।
तर आपण याचा देखील व्हिडिओ बनवणार आहोत, तर तो देखील तुम्ही नक्की बघा। या ठिकाणी इकडे कलिंगडाचं छोटं रोप आलं आहे, जे आम्ही या ठिकाणी कलिंगड लावलेली। हां, काढलं कुपळून पूर्ण। आता वेगळीकडे नेऊन लाव। आता तिकडे बघ काही जागा भेटतात तिकडे। तर हे कलिंगडाचं रोप आता पावसात जगतं की नाही काय आयडिया नाही, तर बघूया, लावूया। तिकडे काहीतरी नेऊन लाव, थैस समोर। पडला। दोघा जण कशी मॅचिंग एकदम होत। आणि पपला आमचा धावता। पप्पू तू चप्पल नाही घालून इलं, आणि पपल्याच्या पॅन्टीचा कलर बघा मागना। गण्या काढता व्यवस्थित काढ, त्याचा हे काढू नको, मूळ काढू नको, मूळ व्यवस्थित काढ। या असा ना खण, जरा बाजूक हात काढ, असं कधी पण साईडने खाणायचा, कळला? हां, ह्या तर साईडने। आता बघ मुळा त्याची कळते बघ। हां, मुळा काय असं ते बघ। हां, काढ दे का क्लिअर। ओके, हा बघ। हां, गुटो आणलाय तो बतायचं ठेवलं। तर ह्या पूर्ण मुळ्यासकट कलिंगडाचं वेल काढलेलं मस्तपैकी असं वाढलेलं कलिंगड। ह्या ना गण्या तिकडे नेऊन लाव। हे आहे कोमलचं भात, मीडियम आहे गोटा। तांदूळ पण आहे मस्त आणायचे। तर आम्ही आता 3-4 वर्ष हेच तांदूळ खातो, मस्त तांदूळ। त्याच्यानंतर याचे घावणे वगैरे पण चांगले होतात, आणि थोडेसे गोटे पपल्यासाठी। पपल्या तू पण पेरतला? ओके। या ठिकाणी आई आणि पपुली दोघं जण भात पेरतायत। हो, सगळं एका ठिकाणी भात कसे पेरतात दाखव। पेर, असा पेरतात भात। कोणी शिकवलं तुका? आईने शिकवलं। असं कोंबड्यासारखं शिकवले ना। हो टाकते, तू सगळं एका ठिकाणी टाकतो, मग काढताना येतं का? अगे तेव्हा सगळं एका ठिकाणी टाकले, आणि गुड्डी येतला काढू। तर आता हे भात पेरलेलं आहे, आणि या ठिकाणी इकडे पपुली आणि आई भात पेरतायत। आणि याच्यानंतरची प्रोसेस आहे ती गुटा घालणे। म्हणजे हे जे भात आहे ते पूर्ण जमिनीमध्ये दडलं पाहिजे, नाहीतर पाखरं वगैरे संपूर्ण सगळी ती खाऊन टाकतात। तर आपण गुटा मारणार आहोत। या ठिकाणी आमचे गुट्याचे मेंबर आहेत बसलेले, गुटा रेडी करून ठेवलाय। आदित्य, भूषण गुटो मारणारत, आणि गणू बसणारा, नाहीतर पपुली बसणारा। होय पपुली, तू गुट्यावर बसतला? पप्पू त्याच्यावर बस, वरती बस। हा, वरती पाय ठेव। हा हा, त्याच्यावर आधी पुढे पकड, बाय पुढे पकड। आणि तुम्ही हळूहळू वाढा। तर इकडे आमचा पपुली गुट्यावर बसला, आणि भूषण आणि आदित्य ओढतात। मस्त भात काय खाली जायत नाही, खाली जायतच नाही। गण्याकच बसूया अशा जा। आता बैल नसल्यामुळे आपण असंच गुटो घालतो। हां, तर ही गुटो ठेवलेला, तो पण आता वेल कंडिशनमध्ये नाही, तरी पण आम्ही त्या एका कामापुरता ॲडजस्ट करून घेतला। नाहीतर पूर्वी ज्यावेळी बैल असायचे त्यावेळी आमची भांडणं असायची की आमका गुट्यावर बसायचा म्हणून। तर आता असंच तर आता अमोल आणि आदित्यच गुटो वडतात, आणि गणू बसलो। पपुलीक बसवलेला, पण त्या भात पूर्ण खाली जात नव्हता मातीच्या, त्यामुळे पपुलीक उठवला, कारण पप्पूचा तेवढा वजन नाही आमच्या। रेक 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 रेक
यो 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 यो. बैल कसे ओढत असतील ना. आता हेंका एका भुसण्याक आता हेंका ओढूक जमत नाही तर ते बैलांनी कसा आमका ओढल्यानी असत. बैलांची ताकद पण किती असतली त्यावेळी, म्हणजे ऍक्च्युली असतात बैलांका ताकद, पण ते मोठ्या माणसांका देखील ओढायचे पूर्ण आणि त्यांच्या माने वगैरेनी पूर्ण तो. आदित्य पडलो खाली. आदल्या त्या खड्डो नाही ना पडलो. हा हा आदित्य पडलो त्या ठिकाणी खड्डो पडलो असतो मोठो. आमचो काय छोटा हत्ती. छोटा हत्ती आहे आमचा आदित्य. 3 बैलांनी गुटो घातल्यानी. या हे बैल कधीच होय तसे जागेवर फिरत नाही. अमोल मस्ती नको. फायनली दोन्ही कोपरे आमचे भात पेरून झालेला असा इकडे आणि तो आलो. सगळे आमचे कामगार दमले आहेत, आता चायची वाट बघतात. पप्पू तू कशाक नाचता त्या भातातून. पप्पला आमचा नाश्ता भातातून. मंडळी आमचं ह्यो भात पेरूचं व्हिडिओ तुमका कसं वाटलं ह्यो आमका नक्की कळवा. त्याचबरोबर कोकणातले असे नवनवीन व्हिडिओ आणि माहितीपूर्ण व्हिडिओ बघूसाठी आमचं सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ लाईक करा आणि ह्यो व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.